कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. अंतिम टप्प्यात आमचं सगळं नियोजन आलेलं आहे आणि हे अंतिम टप्प्यात नियोजन येत असताना उद्या म्हणजे आज रात्री बरोबर 1 वाजता प्रथमपूजेला सुरुवात होईल आणि प्रथमपूजा सन्माननीय नेतेजी राणे पालकमंत्री आमचे यांच्या हस्ते ती पूजा होईल. प्रथमपूजा त्यानंतर जिल्हाधिकारी, त्यानंतर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग, त्यानंतर प्रांतसाहेब आणि त्यानंतर तहसीलदार, BDO साहेब, BDO मॅडम, अशा प्रकारे क्रमवार प्रोटोकॉलप्रमाणे त्यांच्या हातून सुद्धा पूजा होईल. आणि त्यानंतर जे काय मान्यवर असतील त्यांच्या हस्ते पूजा होईल आणि बरोबर 2:30 वाजता या ठिकाणी दर्शन रांगा चालू होतील आणि 2:30 वाजता चालू झाल्यानंतर प्रत्येकाला चांगल्या प्रकारे दर्शन देण्यासाठी आपण चांगल्या शिस्तबद्ध असं नियोजन केलेलं आहे. मी ह्या सर्वांना सांगू इच्छितो की आपण सुस्थितीत या चांगल्या प्रकारे आणि चांगल्या प्रकारे दर्शन घेऊन चांगल्या प्रकारे परत आपल्या मार्गस्थ घरी व्हा असं सांगू इच्छितो. त्यात राजकीय नेते या ठिकाणी पालकमंत्री आहेतच, त्याच्यानंतर सन्मान्य नारायणराव राणे आहेत, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या 11 वाजता येणार आहेत, नारायणराव राणे 11:30 वाजता येणार आहेत आणि शिंदेंसोबत माननीय रवींद्र फाटक साहेब येणार आहेत, त्याच्यानंतर निलेशजी राणे येणार आहेत, किरण सामंत येणार आहेत, वैभवजी नाईक येणार आहेत. म्हणजे हे इथले जे विद्यमान आमदार आहेत ते बऱ्यापैकी कोकणचे सर्व उद्या येणार आहेत. हे त्यांनी आमच्याशी आता बोलून त्यांचा दौरा फायनल झालेला आहे. त्याच्यामुळं हे सगळं बघता एवढी अलोट गर्दी होणार आहे. त्या गर्दीतून प्रत्येकाचा चांगल्या प्रकारे प्रत्येकाने आपल्या जीवाचा विचार करून चांगले सुखकर दर्शन घेऊन प्रसन्नतेचं दर्शन घेऊन आपण प्रत्येकाने मार्गस्थ व्हायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मुखदर्शन आपण 1 वाजता प्रथमपूजा झाल्यानंतर सगळं 2:30 वाजता मुखदर्शन चालू करणार आहे आणि मुखदर्शन चालू केल्यानंतर प्रत्येकाने चांगल्या प्रकारे दर्शन घ्यायचं आहे. या ठिकाणी भव्य सभामंडप उभारलेले आहेत जेणेकरून उन्हाचा किंवा प्रकाशाचा उन्हाचा त्रास होणार नाही याची पण काळजी घेतलेली आहे. लाईनीमध्ये पाण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी ST स्टॉपवर स्वच्छतागृह, त्याच्यानंतर वाळूवर चेंजिंग रूम, त्याच्यानंतर इथं राहण्यासाठी काही राहण्याची भक्त व्यवस्था केलेली आहे. म्हणजे गरजेच्या ज्या सुखसोयी आहेत, रस्ते, वीज, पाणी या ठिकाणी पण शासनाने चांगल्या प्रकारे लक्ष दिलेलं आहे. शासन असू दे, ग्रामपंचायत असू दे, देवस्थान ट्रस्ट असू दे, अशा प्रकारे चांगल्या प्रकारे या ठिकाणी खास नियोजन होण्यासाठी शिस्तबद्ध असं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर सकाळी 2:30 वाजता दर्शन चालू झाल्यानंतर 5 वाजेपर्यंत जास्तीत जास्त लाखो लोकांनी दर्शन घ्यायचं आहे. याचं कारण असतं 5 वाजता आमच्या सगळ्या देवस्वाऱ्या चालू होणार आहेत. ह्यावेळेचं खास अट्रॅक्शन म्हणजे एकूण 10 देवस्वाऱ्या आहेत, त्यांच्यावर हजारोंची रयत येणार आहे आणि त्या प्रत्येक हजारांच्या रयतेला प्रत्येकाला दर्शन आम्हाला द्यायचं आहे. शिस्तबद्ध देवस्वाऱ्यांना दर्शन द्यायचं आहे. मग ह्या सगळ्याचा विचार करता हा जो पूर्ण व्याप आहे हा चांगला शिस्तबद्ध पार पाडण्यासाठी सर्व देवसेवकांनी किंवा आपल्या भाविक भक्तांनी, पर्यटकांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य करायचं आहे. त्याचप्रमाणे खास उद्याचं ॲट्रॅक्शन म्हणजे आमच्या पालकमंत्र्यांनी या ठिकाणी लेझर शो आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये शिवतांडव आणि कुणकेश्वरच्या ह्याच्यावर पूर्ण इतिहासावर त्यांनी एक स्टोरी त्याच्यामध्ये दिलेली आहे. तो सुद्धा एक बघण्यासारखा आहे. म्हणजे अशा प्रकारे आमच्या पालकमंत्र्यांचे बऱ्याच काही कल्पना आहेत की जेणेकरून यात्रा झाल्यानंतरसुद्धा या ठिकाणच्या गैरसोयी आहेत पर्यटकांच्या, भाविकांच्या, त्याहीसुद्धा पूर्णत्वात नेण्यासाठी लाखो करोडो रुपयाची या ठिकाणी विकासात्मक कामं होण्याच्या दृष्टिकोनातून पालकमंत्र्यांचं नियोजन आहे. त्याच्यानंतर गुळबुंदी लाडू म्हणून स्पेशल आम्ही आमच्या देवस्थानचा या ठिकाणी घेतलेला आहे. तर कमीत कमी किमतीमध्ये आणि चांगला प्रतीचा हा गुळबुंदी लाडू आहे, हाही त्याचा सर्वांनी आस्वाद घ्यावा. त्या अशा प्रकारे जाण्या येण्यासाठी STची सुविधा जवळजवळ 100 एसट्या फेऱ्या घालण्यासाठी ST महामंडळाने, त्याच्यानंतर आरोग्य विभाग असू देत, टेलिफोन यंत्रणा असू देत, जी यंत्रणा आहे, महावितरण असू देत, त्या सर्वांनी या चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे पोलीस यंत्रणा. उद्यावर जे काय सगळ्या ह्याच्यावर जे शिस्तबद्ध चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवायचं आहे ते पोलीस यंत्रणेसुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि बाकी मग महसूल विभाग म्हणा, बाकी संबंधित यंत्रणा म्हणा, त्याच्यानंतर अग्निशामक म्हणा, ज्या काय गोष्टी आहेत, ज्या गरजे आहेत
त्या सगळ्या मी शिस्तबद्ध चांगल्या प्रकारे नियोजन करून त्याचं उद्याचं प्लॅन केलेलं आहे. यासाठी मी सर्वांना आवाहन करेन, मनपूर्वक सांगू इच्छिन की सर्व भाविकांनी मनपूर्वक यावं, चांगल्या प्रकारे यावं, शिस्तबद्ध यावं, चांगल्या प्रकारे दर्शन घ्यावं आणि चांगल्या प्रकारे मार्गस्थ व्हावं, हेच मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि प्रत्येकाने आपापली काळजी घ्यायची आहे, एवढंच बस. आणि हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडण्याचा आम्हाला हातात हात घालून साथ करायची. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.